We have completed the introduction of bookkeeping and accountancy, and now we start next part of syllabus, and that is basic accounting terminologies. It is very very important point of your first chapter. If you are not understanding these terms which are used in accounting again and again, then it may be difficult to solve the problem for you. So pay attention and keep in mind all these terms are very very important, and you have to understand the meaning of each. So what is meant by transactions? Transactions means exchange of goods and services between two persons or parties for money or money's worth. It is known as transactions. Already I explained this term of transaction. Whenever I am using the word transaction in accountancy, it is assumed that here it is monetary transaction, or in which here that money is exchanged for goods and services. What is meant by goods? Goods means those commodities which are bought and sold, which are traded, in which trader deals. So here that is called as goods. As services, you know, here services has no physical existence. They are not visible, but they are experienced by us. So here that is services. Suppose if you are attending the clinic, that means you are going to doctor. So here doctor is giving that service. Teacher is giving here the teaching service. It is not visible. It has no particular shape, size or color. But here that service is required, or that act of performing action which satisfies your want. Here that is service. So here between two persons or parties for money or money's worth. What it is meant? But that means when you purchase any goods or any commodity for money, it is transaction. When you take service for the money or money's worth, it is known as transactions. That's the transaction म्हणजे काय हे तुम्ही लक्षात घ्या. जेव्हा एखादं वॉन्ट सॅटिस्फाय करण्याकरता तुम्ही कमोडिटी परचेस करता, त्या कमोडिटीला आपण आता अकाउंटमध्ये गुड्स असं म्हणणार आहोत. ज्या कमोडिटीज आपण विकतो आणि विकत घेतो त्याला आपण आता इथं गुड्स म्हणणार आहोत. तर इथून पुढे मी कमोडिटी हा शब्द यूज करणार नाही, त्याऐवजी गुड्स हा शब्द यूज करणार आहे. तर त्याचं मिनिंग तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. सर्व्हिसेस म्हणजे काय असते? हे एक इनटँजिबल ॲक्ट असते की जी तुमची वॉन्ट सॅटिस्फाय करते. समजा तुम्ही आजारी असाल तर तुम्ही डॉक्टरांच्याकडे जाता, डॉक्टर तुम्हाला ते सर्व्हिसेस देता, म्हणून तुम्ही ते बरं होता. सो दीज आर द प्रोफेशन्स. प्रोफेशनल पर्सन्स जे तुम्हाला सर्व्हिस देतात किंवा जे ॲक्ट ऑफ परफॉर्मन्स देतात त्याला आपण सर्व्हिस असं म्हणू शकतो. फॉर एक्झाम्पल टीचर इज टीचिंग यू अँड यू आर पेईंग फीज. सो या दॅट इज सर्व्हिस. तर असं गुड्स आणि सर्व्हिसेस परचेस करण्याकरता किंवा सेल करण्याकरता आपण मनी किंवा मनीसारखं वापर मनीसारखं यूज करणार. म्हणजे फॉर एक्झाम्पल मनीला आता कॅशला इक्विव्हॅलंट काय आपण यूज करतो? क्रेडिट कार्ड यूज करतो, डेबिट कार्ड यूज करतो. ह्याला आपण मनीज वर्थ असं म्हणू शकतो. सो म्हणजे एखादं प्रोडक्ट किंवा एखादं गुड्स, एखादी कमोडिटी जेव्हा तुम्ही परचेस करता किंवा बाय करता तेव्हा तुम्ही त्याच्यासाठी कॅश देता, दॅट इज मनी, किंवा क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, चेक, दॅट इज मनी इज वर्थ, इट इज गिवन. सो इट इज कॉल्ड ॲज ट्रान्झॅक्शन. तर ट्रान्झॅक्शन दोन प्रकारचे असतात. फर्स्ट इज हिअर मॉनिटरी ट्रान्झॅक्शन, सेकंड इज नॉन मॉनिटरी ट्रान्झॅक्शन्स. सो वॉट इज मीन बाय मॉनिटरी ट्रान्झॅक्शन्स? दॅट मीन्स when cash is paid immediately or when money is exchanged for commodities or services. So here it is called as monetary transactions. That means money is exchanged, money or money's worth. Now in reality what it we can call here cash or debit card, ATM, whatever it is, that credit card or check, it is also used. It is money's worth. That means it is just like a money. And here you purchase that goods or you purchase that commodity. So here that is monetary transaction. In monetary transaction there are two types. First is cash transaction and second is here credit transaction. Cash transaction means those transaction in which cash is paid immediately on the spot, and credit transactions means that transaction in which money is paid not immediately but in future. So here that is credit transaction. Next is here non-monetary transactions.
हियर मनी इज नॉट पेड बट इंस्टेड ऑफ मनी गुड्स आर एक्सचेंज फॉर गुड्स एंड इट इज यूज इन ओल्डन डेज इन द इनिशियल स्टेजेस ऑफ इवोल्यूशन ऑफ कॉमर्स दैट बार्टर एक्सचेंज हियर केम इन टू एग्जिस्टेंस इन बार्टर एक्सचेंज गुड्स आर एक्सचेंज फॉर गुड्स फॉर एग्जाम्पल इफ यू वॉन्ट हेयर व्हीट 1 kg व्हीट देन यू हैव टू गिव 1 kg राइस देर वॉज नो मनी देर वॉज नो मीडियम ऑफ एक्सचेंज सो हेयर गुड्स ओनली आर एक्सचेंज फॉर गुड्स स्किन्स ऑफ एनिमल्स इट इज एक्सचेंज फॉर परचेसिंग दैट फूड ग्रेन्स एंड ऑल नाउ डेज इट इज नॉट एक्जिस्टेड नाउ वी कॉन्सेंट्रेट ऑन दिस मनी ट्रांजेक्शन मीन्स कैश ट्रांजेक्शन एंड क्रेडिट ट्रांजेक्शन सो आता ट्रांजेक्शन म्हणजे काय हे तुम्हाला कळलं असेल आपण एखादी कमोडिटी किंवा गुड्स आणि सर्व्हिसेस घेण्यासाठी त्याला मनी किंवा मनीसारखं असलेलं जस्ट लाईक मनीसारखं असलेलं आपण देतो तर हे एक्सचेंज ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस फॉर मनी अँड मनीज वर्थ म्हणजे काय आहे ट्रान्झॅक्शन आहे तर हे ट्रान्झॅक्शन दोन टाईपचं आहे एक आहे मॉनिटरी ट्रान्झॅक्शन आणि दुसरं आहे नॉन मॉनिटरी ट्रान्झॅक्शन मॉनिटरीमध्ये कॅश ट्रान्झॅक्शन्स आणि क्रेडिट ट्रान्झॅक्शन्स इन्क्लूड होतात कॅश ट्रान्झॅक्शनमध्ये ऑन द स्पॉट पेमेंट होतं आणि क्रेडिट ट्रान्झॅक्शनमध्ये पेमेंट लगेच दिलं जात नाही पण फ्युचरमध्ये दिलं जातं किंवा इन्स्टॉलमेंटमध्ये आपण म्हणू शकतो ते पेमेंट केलं जातं त्याला आपण काय म्हणतो क्रेडिट ट्रान्झॅक्शन असं म्हणतो सो हे आहे इन केस ऑफ नॉन मॉनिटरी ट्रान्झॅक्शन बार्टर एक्सचेंज होतं बार्टर एक्सचेंज म्हणजे काय जेव्हा गुड्स हे गुड्सकरता यूज केले जातात त्याला आपण काय म्हणतो बार्टर एक्सचेंज असं म्हणतो म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर राईस पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला व्हीट 1 kg द्यायला लागत असे किंवा ॲनिमल्सची स्किन देऊन तुम्ही फूड ग्रेन्स घेऊ शकत होता पण आता हे अस्तित्वात नाही त्याच्यामुळं आपण मॉनिटरी ट्रान्झॅक्शन त्याच्यामध्ये सुद्धा कॅश ट्रान्झॅक्शन क्रेडिट ट्रान्झॅक्शन हे समजून घेऊन ह्याच्यावर आपल्याला आता इथं कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे सो दिस इज ट्रान्झॅक्शन नाऊ नेक्स्ट इज गुड्स आत्ताच मी सांगितलं तुम्हाला म्हणजे काय झालं ट्रान्झॅक्शनच्या डेफिनेशनमध्ये गुड्स हा वर्ड आला होता म्हणून मी त्याचं मेने अगोदरच सांगितलं कमोडिटीज आर्टिकल्स ऑर थिंग्स इन विच ट्रेडर ट्रेड्स इट इज कॉल्ड ॲज गुड्स दीज आर परचेस्ड ऑर मॅन्युफॅक्चर्ड फॉर द पर्पज ऑफ सेल अँड टू अर्न प्रॉफिट आता गुड्स म्हणजे काय तर कमोडिटीज विच यू विच सॅटिस्फाय युअर वॉन्ट अँड कमोडिटीज विच आर बॉट अँड सोल्ड अँड कमोडिटीज विच आर प्रोड्युस्ड आता टू प्रोड्युसरचा अर्थ काय ती वस्तू तयार करणे त्याला आपण टू प्रोड्युस असं म्हणतो टू प्रोड्यूस फॉर सेल अँड नॉट टू फॉर पर्सनल यूज इट टू अर्न प्रॉफिट नाव हिअर व्हेरी व्हेरी सिम्पल एक्झाम्पल आय एम गिविंग यू हिअर दिस इज फ्रूट सेलर In this picture, you can see his fruit seller and he is selling his fruits to all that buyers. So, for seller, that fruits are goods. For seller, that fruits are goods. That means, from viewpoint of seller, these are commodities which he buys from another person and selling to customers, selling to consumers and selling to other persons. So here that is goods. And you just see here, there is container of that fruit. That means there is a big basket. And in that basket here that goods are put and he is showing that goods and telling rates and all and discussing about the product. So that container is not goods. Whatever table he is using, that is not goods. Whatever trolley he is using, that is not goods. Whatever vehicle he is used here from going one person to one place to another place, it is not goods. But only the fruits are goods. Why? Because frequently he is buying and that selling that goods, that means sell fruits, so therefore they are goods. And that container or that vehicle or that table, here these are assets, these are his properties, they are not goods. So here these are goods.
आता इथं तुम्ही गुड्स मीनिंग मी ऑलरेडी सांगितलं होतं तुम्हाला, ट्रॅडिशनच्या डेफिनेशनमध्ये आलं होतं म्हणून मी ते मीनिंग तेव्हाच सांगितलं. तर गुड्स म्हणजे अशा कमोडिटीज ज्या सेलरकडून किंवा ट्रेडरकडून बॉट केले जातात किंवा सोल्ड केले जातात, म्हणजे विकत घेतल्या जातात आणि विकल्या जातात, त्याला आपण काय म्हणतो, गुड्स असं म्हणतो. पण ते परचेस कशासाठी करतात, तर ते परत विकण्यासाठी परचेस करतात. आणि एकाकडनं घेऊन दुसऱ्याला थोडं जास्त प्राईसमध्ये विकणं, ह्याच्यातला जो मार्जिन असतो तो त्यांचा प्रॉफिट असतो. तर हे सगळं कशासाठी करतात ते, टू अर्न प्रॉफिट. आता फॉर एक्झाम्पल मी फ्रूट सेलर्सचे ते एक्झाम्पल घेतले. आता बारामतीतलं फ्रूट सेलर आहे असं आपण समजू. बारामतीतलं फ्रूट सेलर काय करतो, होलसेल मार्केटमध्ये जातो किंवा त्याचे सप्लायर्स ठरलेले असतात, त्या सप्लायर्सकडनं तो ते फ्रूट्स घेतो आणि आपल्याला तो डोअर टू डोअर सर्व्हिस आपल्याला अवेलेबल करून देतो आणि आपल्याला ते गुड्स अवेलेबल होतात. तर इथं हा बायर होलसेलरकडनं घेतो किंवा सप्लायर्सकडनं घेतो, जे त्याच्या त्याच्याशी कन्सर्न असतील किंवा त्याचे नेहमी ट्रान्झॅक्शन्स होत असतील, तर अशा लोकांच्याकडनं हा घेतो. समजा फ्रूटचं त्याने जर ₹100 केजी घेतलं, तर तो आपल्याला ₹120 किंवा 110 अशा रेटला तो आपल्याला सेल करतो. तर सेल म्हणजे विकणे आणि परचेस म्हणजे खरेदी करणे, असं हे पूर्ण तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तर एवढं सगळं हे फ्रूट सेलर कशासाठी करतो, तर टू अर्न प्रॉफिटसाठी. म्हणजे गुड्स आर दोज कमोडिटीज बाय व्हिच शेअर दॅट ट्रेडर इज अर्निंग प्रॉफिट, ऑर दोज गुड्स दोज प्रोडक्ट्स दोज कमोडिटीज इन व्हिच ही डील्स ऑर इन व्हेन ही बायज ऑर सेल्स दॅट प्रोडक्ट्स. तर आता इथं मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रॉफिट अर्न करण्यासाठी तो एका होलसेलरकडनं परचेस करतो आणि आपल्याला तो सेल करतो, आणि त्या दोघातलं जे डिफरन्स आहे म्हणजे परचेस प्राईस आणि सेल्स प्राईस, हे त्याचं प्रॉफिट मार्जिन असतं. मग आता इथं ते जे फ्रूट्स आहेत त्यालाच फक्त आपण गुड्स म्हणतो, कारण तेच फक्त विकत घेतलेले असतात आणि विकलेले असतात, म्हणजे विकण्यासाठीच विकत घेतलेले असतात. फॉर सेलिंग पर्पज ही इज परचेसिंग द गुड्स, फॉर सेलिंग परचेस ही इज परचेसिंग दोज कमोडिटीज विच आर कॉल्ड ॲज गुड्स. आता इथं तुम्ही बघितलं तर त्याचं कंटेनर आहे, बघा त्या फ्रूट्स ठेवण्यासाठी एक बिग बास्केट आहे, त्या बास्केटमध्ये त्या ते बुक गुड्स पुट केलेले केप केलेले आहेत, त्या ठेवलेले आहेत, आणि त्या सगळ्या लोकांना तो त्याचं डिस्क्रिप्शन देतो आहे, तो त्याचं क्वालिटीज सांगतो आहे आणि प्राईस सांगतो आहे. आणि त्यामुळे हे जे फ्रूट्स आहेत ते गुड्स आहेत फक्त. त्याचा जो कंटेनर आहे म्हणजे ती जी बास्केट आहे ज्याच्यामध्ये फ्रूट्स ठेवलेले आहेत, त्याला आपण गुड्स नाही म्हणत, ती त्याची असेट आहे, त्याची प्रॉपर्टी आहे. समजा त्याने खाली टेबल ठेवला आहे असं आपण गृहित धरू, तर तो जो टेबल असतो तो टेबल पण त्याचे गुड्स नाहीत, ती त्याची प्रॉपर्टी आहे, ती त्याची असेट आहे. फक्त फ्रूट्सला आपण गुड्स म्हणू शकतो, कारण ते फॉर द पर्पज ऑफ रिसेल परचेस केलेले असतात. सो यू कॅन अंडरस्टँड डिफरन्स बिटवीन प्रॉपर्टी ऑर असेट अँड गुड्स. तुम्ही जर अनदर एक्झाम्पल आपण घेऊ, किंवा हेच एक्झाम्पलमध्ये हा जर हा व्हेकल यूज करत असेल, एक मोठी ट्रॉली यूज करत असेल, तर ते व्हेकल किंवा ट्रॉली हे गुड्स आहेत, फक्त फ्रूट्स हे त्याचे गुड्स आहेत. जे कमोडिटी तो फ्रिक्वेंटली बाय अँड सेल करतो आणि प्रॉफिट अर्न करतो, त्याला आपण गुड्स असं म्हणतो. आता तो कंटेनर तो विकतो का, नाही विकत घेतलेला असतो त्यानं, पण विकण्यासाठी विकत घेतलेला असतो का, नाही. त्याच्या कन्व्हिनियन्ससाठी किंवा त्याचा एक रिसोर्स म्हणून ते यूज करतो, म्हणजे त्याला आपण गुड्स म्हणू शकत नाही. सो या दिस इज गुड्स. त्याच्यानंतर आहे बघा कॅपिटल. व्हॉट इज मीन बाय कॅपिटल? द टोटल अमाऊंट इन्व्हेस्टेड इन टू बिझनेस बाय द ओनर इज कॉल्ड एज कॅपिटल. कॅपिटल इज अ लायबिलिटी ऑफ द बिझनेस. कॅपिटल म्हणजे बिझनेस स्टार्ट करताना जी अमाऊंट इन्व्हेस्ट केली जाते त्याला आपण कॅपिटल असं म्हणतो. समजा तुमचं एखादं स्टेशनरी शॉप आहे आणि सुरुवातीला तुम्ही 2 लॅक्सने बिझनेस सुरू केला, तर 2 लॅक्स हे तुमचं काय झालं, कॅपिटल झालं. एक्सेस ऑफ असेट्स ओव्हर द लायबिलिटीज इज कॉल्ड ॲज
कॅपिटल. मग ते इक्वेशनप्रमाणे तुम्हाला लक्षात येईल. तर कॅपिटल हा असेट अँड लायबिलिटीजचा डिफरन्स आहे. समजा तुम्ही बिझनेस सुरू केले आणि तुमच्याकडे प्रॉपर्टी 10 लाख रुपीजची आहे आणि तुम्ही समजा 5 लाखचं लोन काढलेलं असेल किंवा क्रेडिटवर तुम्ही जर गुड्स परचेस केलेच असतील तर ते लायबिलिटीज आहेत. क्रेडिटर्स किंवा बँक लोन हे तुमची लायबिलिटी झाले. मग तुमच्याकडं प्रॉपर्टी किती होती? 10 लाखची. लायबिलिटीज किती आहेत तुमच्या? 5 लाखचा. म्हणजे कॅपिटल इथं टोटल किती आहे असं आपण कन्सिडर करणार आहोत तर 5 लाख्स आहे. सो व्हॉट इज द इक्वेशन? कॅपिटल इज इक्वल टू असेट्स मायनस लायबिलिटीज. वेन असेट्स आर ग्रेटर दॅन लायबिलिटीज दॅट देर इज कॅपिटल. कॅपिटल इथं 5 लाख रुपीज आले हे तुम्ही त्या इक्वेशनप्रमाणे समजू शकता. आत्ता या मोमेंटला तुम्ही एवढंच लक्षात ठेवा की कॅपिटल इज द मनी विच इज इन्व्हेस्टेड, टोटल अमाऊंट विच इज इन्व्हेस्टेड इन टू बिझनेस बाय द ओनर इज कॉल्ड एज कॅपिटल. त्याच्यानंतर आहे बघा आता ड्रॉइंग्स. तर ड्रॉइंग त्याचा अर्थ काय होतो? द अमाऊंट ऑफ कॅश ऑर व्हॅल्यू ऑफ गुड्स असेट्स एक्सेट्रा विथड्रॉन फ्रॉम द बिझनेस बाय द ओनर ऑर फॉर पर्सनल यूज इज कॉल्ड एज ड्रॉइंग्स. समजा एखाद्या पर्सनचा असं ह्या मिस्टर ए आहे असं मी गृहित धरले, ह्या मिस्टर एचा बिझनेस आहे आणि ह्या बिझनेसमध्ये मधून त्यानं ही काही अमाऊंट त्याच्या डॉटरच्या मॅरेजसाठी घेतली. म्हणजे त्याचा बिझनेस आहे, बिझनेसमध्ये काय येतं? एक तर प्रोडक्शन किंवा मॅन्युफॅक्चरिंग येतं, गुड्स तयार करणं येतं किंवा तयार केलेल्या गुड्स विकणे हे येतं. तर हा मिस्टर ए आहे आणि ह्यानं ह्याच्या बिझनेसमधनं काही मनी विथड्रॉ केलं त्याच्या डॉटर्सच्या मॅरेजसाठी, तर त्याला आपण ड्रॉइंग असं म्हणतो. आता समजा त्याच्या बिझनेसमधनं त्यानं डॉटरच्या त्याच्या मुलीच्या लग्नासाठी 5 लाख रुपीज काढले. त्याची आणि बिझनेसची एंटिटी ही वेगवेगळी असते. जेव्हा तो बिझनेस म्हणून त्याच्या पर्सनल रिझनसाठी जर पैसे काढत असेल तर त्याला आपण ड्रॉइंग असं म्हणतो. नॉट ओनली कॅश बट असेट गुड्स ऑल्सो. द अमाऊंट ऑफ कॅश ऑर व्हॅल्यू ऑफ गुड्स असेट्स एक्सेट्रा विथड्रॉन फ्रॉम बिझनेस बाय द ओनर फॉर पर्सनल यूज इज कॉल्ड ॲज ड्रॉइंग्स. म्हणजे आता नुसतंच कॅश विथड्रॉन केली तर गुड्स ड्रॉइंग होतात का? नाही. गुड्स विथड्रॉन केलं तरीसुद्धा त्याला आपण ड्रॉइंग असं म्हणतो. आता फॉर एक्झाम्पल समजा तुमचं मिस्टर ह्या मिस्टर एचा बिझनेस आहे केटरिंगचा. केटरिंगचा बिझनेस जो जेव्हा बाहेरचे ऑर्डर घेतो तेव्हा जे मटेरियल यूज करतो ते त्याचे गुड्स झाले, ते ड्रॉइंग होत नाही. पण त्या केटरिंगचे मटेरियल त्यानं स्वतःच्या मुलीच्या लग्नाकरता यूज केलं तर त्याला आपण ड्रॉइंग असं म्हणतो. किंवा अजून सिम्पल एक्झाम्पल, जेव्हा समजा फार्मर असेल, फार्मर काय करतो? फूड ग्रेन्स प्रोड्यूस करतो आणि ते मार्केटमध्ये विकतो. मग समजा 10 पोती त्याच्या फूड ग्रेन्स आलो यावर्षी, त्याच्यातल्या 2 पोती त्यानं काढून घरी ठेवलं तर ते 2 पोती जे आहेत फूड ग्रेन्स त्याला आपण ड्रॉइंग असं म्हणू शकतो. अनदर एक्झाम्पल, व्हेन यू आर फर्निचर शॉप ओनर अँड इफ यू आर टेकिंग वन ऑफ द टिपॉय ऑर सोफा सेट ऑर चेअर फॉर युअर हाऊस यूज ऑर फॉर द यूज इन हाऊस देन इट इज ऑल्सो कॉल्ड एज ड्रॉइंग. म्हणजे काय की हा जो ओनर आहे ह्या ओनरने काही पैसे किंवा काही गुड्स त्याच्या स्वतःच्या पर्सनल रिझनसाठी बिझनेसमध्ये काढून यूज केले तर त्याला आपण ड्रॉइंग असं म्हणतो. त्याच्यामध्ये आहे बघा डेटर. पुढची